अनंत टी दे रिफ्रेश हमी। 100% सगळ्या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्ष मोठ्या फरकाने निवडून येईल। मोदी साहेबांची लाट आणि त्या राज्यांमध्ये त्या सन्मान्य नेत्यांनी केलेलं काम हे लोकांना लक्षात आल्यामुळे सगळ्या एक्झिट पोलमध्ये पण मी जे काय बघतोय, भारतीय जनता पक्षच हा एक नंबरचा पक्ष आहे। ह्या एक्झिट पोलमध्ये कालपासून जे काय माझ्या निदर्शनात आलं ते मी तुम्हाला सांगतोय। म्हणून भारतीय जनता पक्ष 100% 5ही राज्यांमध्ये निवडून येणार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।